नमस्कार. आसावरी गार्डनिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. कलाकार हा निसर्गप्रेमी असतो, निसर्गाचा दासही असतो आणि स्वामीही असतो. नेचर इज आर्ट ऑफ गॉड. अशाच एका निसर्गाचा स्वामी म्हणजेच एका नर्सरीमधील एका दादांनी त्यांची नर्सरी शिफ्ट करताना आम्हाला काही जरा खराब झालेले पॉट असेच देऊन टाकले होते अगदी मोठ्या मनाने. मग विचार केला की ह्या फुकट मिळालेल्या पॉटचं आपण काहीतरी बनवू, म्हणून मी हे घेऊन आले. आता बघू याचे आपल्याला काय काय करता येते. म्हणजे सध्या तर मी एक पॉट घेतलेला आहे, त्याचं आपल्याला काय करता येतं का बघू. कला म्हणजे निसर्गाला बोलण्याची कमतरता असलेला आवाज, म्हणूनच हा पॉट मी तयार केला आहे. तर बघू जमतं का, आपल्याला काय करता येतं का निसर्गासाठी संदेश देण्यासाठी. तर चला मग चालू करूया आपण.